नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे। आणि आज मी बनवणार आहे शेळ्या भाताची रेसिपी। या रेसिपीसाठी इथे मी मसाला तयार करून घेते। आता तर मी 1 चमचा तेल घातलेला आहे। इथे मोहरी टाकून घेते। इथे जिरे घालूया। चॉप केलेले कढीपत्ता आहे। हे आहे हिरवी मिरची, आलं आणि लसूण, हे मी पेस्ट करून घेतलेले आहे, ते पण मी घालते। इथे मी घेतलेले हळद 1 चमचा, गरम मसाला, चिमट साखर आहे। इथे मी घालणार आहे आपले कांद्याची पात 1 वाटी। तर कांद्याची पात मी ते हलवूपर्यंत तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राइब करा। तर इथे मी घेतलेला आहे 1 बटाटा उकडून, आपल्याला स्मॅश करून घ्यायचं आहे। मटर आहेत, थोडीशी मटकी आपण घालू शकतो, ऑप्शनल आहे। तर मी इथे मीठ घालून घेणार आहे, थोडं चवीनुसार मीठ घ्या। थोडंसं रेड चिली सॉस घालते, ग्रीन चिली सॉस आहे, आणि हा आपला सोया सॉस, तोही 1 चमचा घालायचा आहे। हा टोमॅटो सॉस आहे, तो 2 चमचे घातलेला आहे मी। तर आता आपला मसाला तयार झालेला आहे इथे। आता हा आहे आपला शिळा भात, त्याला असा चांगला फोडून घ्यायचा, आणि हा आपला मसाला याच्यामध्ये घालूया। आता मी इथे थोडं घालणार आहे ओरिगानो, आणि आता इथे घालूया कॉर्नफ्लॉवरचं पीठ। 1 कप पीठ घेतलेलं आहे मी। तर माझं इथे पीठ मळून झालेलं आहे। आता याला 5 मिनिटं रेस्ट व्हायला ठेवून देऊया। तर 1 कपामधलं माझं एवढं कॉर्नफ्लॉवर पीठ राहिलेलं आहे, त्याचा आपण पेस्ट करून घेऊया इथे।